केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। आदरातिथ्यासाठी जगभरात गोव्याचं नाव आवर्जून घेतलं जातं। गोव्याचं हेच वैशिष्ट्य नव्यानं सुरू झालेल्या मनोहर इंटरनॅशनल विमानतळावर अगदी ठळकपणे दिसतं। इथं प्रवाशांचं स्वागत म्युझिकल बँडनं केलं जातं। शनिवारी मोपा विमानतळावर उतरलेल्या लोकसभेच्या माजी अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनीही या बँड सोबत या अनोख्या आदरातिथ्याचा आनंद घेतलाय। पाहुयात कोकणसाद लाईव्हची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।